हा गाईज आता आम्ही आम्ही आता उतरायला लागलो आहोत आणि घसरण्याची शक्यता आहे आणि आम्ही पडू पण शकतो. सो व्हिडिओ बघत राहा. चला मस्त यूज आहे. चला मित्रांनो, आज आम्ही जाणार होतो फिरायला. 7ला जाणार होतो आम्ही, तरी ह्यो अजून झोपला आहे. तुम्ही बघत आहात, उठवायचा प्रयत्न करत आहे मी, तरी हा उठत नाही. आता पाणी मारणार. सो हे गाईज, दिस इज गणेश कुंभ. आय केम बॅक विथ अ न्यू व्हिडिओ फ्रेंड्स. सो गाईज, खूप दिवसानंतर परत मी आलो आहे तुमच्यासमोर. मला वाटतं लास्ट व्हिडिओ आमचा चतुर्थीला केला होता आम्ही. चतुर्थी आय थिंक गणपती विसर्जन. भरपूर मिस करा मी तुम्हाला सगळ्यांना. खूप जण मला विचारत पण होते, मित्र वगैरे सगळेजण विचारत होते की यार काय व्हिडिओ वगैरे करायचे बंद केले, हाऊस भागली का तुझी. तर बाबा तसं काहीच नाही, हाऊस वगैरे भागले म्हणजे हाऊस कधी भागणारच नाही. एडिटिंग हे आपला शौक आहे आणि व्हिडिओ पण बनत राहणार कायम. सो यावेळेला म्हणजे आजपासून जे व्हिडिओ बनतील ते एकदम पॉवरफुल व्हिडिओ बनतील आणि तुम्ही ते बघतच राहा. आणि तुम्ही कमेंट करून सांगाल पण की एक नंबर भाव क्वालिटी आणि एक नंबर व्हिडिओ होता, चांगले कॉमेडी आणि सगळ्या प्रकारचे व्हिडिओ बनतील. सो आता आम्ही जाणार आहोत एका ठिकाणी. तो तेजस आहे, तुम्हाला दाखवतो. सो हाय, तेजस आहे आणि तो आणि मी आज जाणार आहोत डोंगरावर. सो खूप सारे एन्जॉय करणार आणि रील्स बनवणार, फोटोशूट करणार, खूप काय करायचं आहे. सो आता मी तयारी वगैरे केली आहे. सो पहिल्यांदा चाय पिऊया मस्तपैकी, एकदम ताजे होऊया आणि नंतर कॉलेज स्टार्ट वगैरे होते. सो ठीक आहे, चल जाऊया पहिल्यांदा चाय. मस्तपैकी चहा नाश्ता करायचा. आता स्टार्ट करूया व्हिडिओ I can feel the blood creeping up from the heathens. Got will, got fight, got pride, got reason. If they wanna go eat, then you know I'm gon' feed them. If you coming for me. आणि कॅब शिवाय माझा ना व्हिडिओ होत नाही चांगला. तो कॅब आपल्याला पहिल्यांदा घ्यावी लागणार. सो आपण चाललो होतं लवकरला. Me, you ready for a demon? I got eyes in the back of my head, I'm seeing. Take me for granted and you know I'm leaving. I'ma take what's mine with the webs I'm weaving. I can take this crowd from seeing. My tongue keeps bleeding from the words I spit. So sharp, so freezing, so cold. Behold, frostbite they feeling. I could tear you apart or I could go heal them. Don't believe in fate, don't believe in ceilings. I just need a taste and my mind starts healing. I don't pace myself, I grind on kneeling. Got lust for change, I just love the feeling. I ain't gonna give up. Got too little time, I'ma live up. Head down, push forward through the tough times. 'Cause anything worth doing is a tough climb. And I ain't gonna give up. Got too little time. तुम्ही पाहू शकता, हा तो आपला व्ह्यू आहे. एकदम खतरनाक, एकदम रावत. 'Cause I'ma live life for the fight. Yeah, I'm here to get it. I got drive, got sight. Always have a vision. I go by at night. I be in my feelings. I'ma be fine. Need time and I'll soon be winning. I live life for the fight. सो गाईज, बघितलं तुम्ही, हाच तो व्ह्यू. एकदम मस्त व्ह्यू आहे. कुणाला अजून माहित नाही. हा हाईट प्लेस आहे. हे पहाडी अजून डोंगर भाग आहे, हे अजून कुणाला माहित नाही. तिथे मजा येईल. आता आम्हाला खाली आलं त्या साईडला जाणार. त्या साईडला एक बीच आहे, त्या आता बीचवर जाणार आहोत आता आपण. येस ब्रो, नक्कीच आपण जाऊया त्या साईडला. अरे अंघोळ वगैरे करूया, अंघोळ वगैरे करूया तर वाटलं तर. Cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make. Yo, I got a lot of shit to say, so I'ma do this every day. I'll be writing things until I'm fucking buried in my grave. 6 feet deep under, but my body won't decay. Cause my messages are timeless, so they'll put them on display. Oh yeah, I rap with a certainty, I have a sense of urgency. A message for eternity, for everyone internally. I had some people burning me, but now they गाईज, इकडचं लोकेशन तुम्ही बघितलात आणि सिनेमॅटिक शॉट वगैरे आम्ही दाखवले, त्यामध्ये तुम्हाला दिसलंच. आता त्या साईडला जाऊया आपण. त्या साईडने खाली उतरायला रस्ता आहे. तेजस, हे थांबा एक मिनिट लॉक केलं का बघतो मी गाडीला. हँडल लॉक. ओके. आता आम्ही जात आहे बीच साईडला. ते
माहित नाही अजून तुम्हाला जास्त. सो गाईज कळत नाही आम्हाला कुठून उतरायचं, म्हणजे एकदम सकाळ आहे इकडे, माती वगैरे आहे त्यामुळे पाय घसरून आम्ही पडू शकतो. सो थोडं रिस्की आहे. हां त्या साईडने जाऊया आपण. त्याच्यात मागच्या वेळी एक गोवा व्लॉग म्हणून मी बनवला होता गाईज, तुम्हाला माहीत असेल कदाचित, कोणी बघितलं नसेल त्यांच्याने बघा. तो या साईडचाच आहे, ही या साईडची ती प्लेस आहे. जरा फक्त आम्ही हे वेगळं दाखवलं आहे तुम्हाला या व्लॉगमध्ये. सो तो व्लॉग आणि हा व्लॉग नाही म्हटलं थोडाफार सारखाच आहे, पण आता हे सगळे चेंजेस झालेले आहे. मला वाटतं आम्ही त्यावेळी लॉकडाऊनमध्ये आलो होतो तेजस. यावेळेस आमचा हा जो दौरा आहे तो 1 नंबर दौरा आहे. आणि यावेळी माझ्यासोबत आहे तेजस, जो तुम्हाला मी रूमवरती दाखवला होता, त्यानंतर मगाशी येताना पण दाखवला आहे. सो आज खूप सारी मला मज्जा येते. खरं तर मी नाईट ड्युटी करून आलो आहे, पण मला असं वाटत नाही की असं कंटाळा झोप वगैरे हा काय विषयच नाही. कारण मी खूप दिवसापासून तेजसला सांगतोय की चल आपण जाऊया रे कुठेतरी फिरायला वगैरे. तेजस तर मला रोज सांगतो की बाबा रोज जर मी त्याची ड्युटी संपते 12 वाजता दुपारी, म्हणजे 12 तासाची ड्युटी असते. सो तुला कायम सांगत असतो की आपण फिरायला जाऊया काय रे. हो, पण मला टाईम भेटत नाही. आणि मी जेव्हा येतो नाईट मारून तेव्हा एकदा झोपायचं बघतो. आता पण मला खूप झोप येते. ॲक्च्युली मी 12 तास ड्युटी केली आहे, पण काय वाटत नाही गाईज, कारण तुमच्यासाठी आणि तसंच माझ्यासाठी आज म्हटलं जाऊया फिरायला. कारण भरपूर दिवस झाले ब्लॉग टाकलाच नव्हता. सो आज त्या निमित्ताने, आणि आतापासून म्हणजे नाही म्हटलं 8-10 दिवसांनी मी स्टार्ट करणार टाकायला एक व्लॉग. डेली तर टाकणं शक्य नाही, कारण काम वगैरे असतं आणि एडिटिंगला पण टाईम लागतो मला, कारण आपल्याकडे लॅपटॉप वगैरे असे काय गोष्टी नाही आहेत. सो मोबाईलमध्येच मी एडिट करतो. सो आता आपण पुढे जाऊया. आज आमचा दिवस आहे एन्जॉय करण्यासाठी. की सवारी तुझको ले लगा के बैठा दिया फलक से. काय रे दा. हा गाईज आता आम्ही आम्ही आता उतरायला लागलो आहोत आणि घसरण्याची शक्यता आहे आणि आम्ही पडू पण शकतो. सो व्हिडिओ बघत राहा. चला मस्त यूज आहे. हे आहे मस्त बीच साईड आलेले आहे. ही खाडी सारखा आहे. हा सकाळा आहे आणि सकाळामध्ये आम्ही उभे आहोत, तुम्ही पाहू शकता. भाई तू जार तू मस्त यूज आहे. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make. 'Cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. वाट बघ कुठून आहे, वाट कुठून आहे बघ ना. वाट अजून मिळत नाही आमका खाली जाऊचा. ये देखो पार्टी कैसी करती है इधर. चल थैसून असा वाटता खालून वाट. ती बघा वाट आहे. सो गाईज फायनली आम्ही खाली पोहोचलो. जी प्लेस तुम्हाला आम्ही वरून दाखवत होतो त्या प्लेसवर आम्ही पोहोचलो आहोत आणि आमचं मिशन कम्प्लीट झालेलं आहे. सो काय म्हणणं आहे तुमचं? भारी वाटत नाही ते, एकदम शांत निसर्गम वातावरण. खरं तर कपल साठी वगैरे जागा बेस्ट आहे. बघ ते म्हणजे कोणच नाही ते यार, निसर्गजम्य वातावरण आहे. सगळेजण आम्ही होतो, मित्र सगळे. खूप सारी मज्जा आली यार. तुला माहिती आहे जेव्हा मित्र सगळे एकत्र येतात आणि आपण जेव्हा त्या मज्जा मस्त येते रे. इकडे मस्त मज्जा येते. हा डिझाईन बघ रे, डिझाईन बघ. हे डिझाईन बघा किती क्लास झाले, ऑटोमॅटिक झालेले आहे पाण्यामुळे. मला वाटतं इकडे ना
खेकडे असतात कुर्ले कुर्ले. कुर्ले असत हय. कुर्ले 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 खाऊया. इकडे मी जम्प करू शकतो. ना रे पाणी उगाच ट्राय करायला का तिथे कोण व्हिडिओ घे बघू. व्हिडिओ घेतोय मी. तू पडलं बिडलंस तर स्लीप होता. स्लीप होता रे. या मस्त यूज. वाव. निव्वळ पाणी रे. To make, 'cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make. Yeah, I'ma do it my way. Yeah, I'ma do it my way. आय लव्ह महाराष्ट्र MS07. आता आमचा लास्ट यूज. आता ब्लॉगचा लास्ट भाग आम्ही शूट करत आहोत. आता एंड करून आम्ही आता घरी जाणार आहोत. आता ब्लॉग आमचा पूर्ण होतोय. ही साईड म्हणजे एक प्रकारचा किल्ला सारखं दिसत आहे. ही केली कुर्ली बो. खय असा ती कुर्ली. ही बघ. ती बघ का झाडता. ओ माय गॉड कसले लाटा येतात यार. पॉवरफुल. सो गाईज लय लागली वाट. हा डोंगर चढेपर्यंत सारखी वाट लागली. असले पाय दुखतात ना. पाय दुखले रे. डोंगर चढू पर्यंत. तो मध्ये आणि सिगरेट मागतो त्याला. साला अरे आम्ही सिगरेट मारणारे पोरं वाटतो का. त्याला गाय जातात. तिथे कोण माणूस होता. मना सिगरेट वेस्ट इंडिज वाला होता शाळेत. आणि सिगरेट मागत होता. तू द्यायची मला सिगरेट. ना रे मी खय पित. अं? आपण जेवायला जाणार आहोत. मस्त. जाऊया हॉटेलात जेवू. हॉटेलात नको रे. बाहेर जाऊया. हॉटेलात डाळ भात असतली. डाळ भात असतली. सो गाईज आज फिश थाली खाऊक जाऊया मस्त पैकी. काय करू इथपर्यंत संपव विराव. तर गाईज आम्ही जो आज ब्लॉग बनवलो एक छोटोसो तुमच्या खुशी करता आणि आमच्या खुशी करता खूप दिवसांनी. तर तुमका जर तो आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आणि सबस्क्राईब करा चॅनल मेन. कारण याच्या पुढे भारी भारी व्हिडिओ येणार आहेत. विसरू नका सबस्क्राईब करायला. सबस्क्राईब करायला विसरू नका. भारी भारी व्हिडिओ येणार आहेत. गणेश कुमार बोलतोय. जय हिंद. लक्षात ठेवा. जय महाराष्ट्र. लव यू गाईज. प्यार आणि सपोर्ट दोन्ही इम्पॉर्टंट हा. सो दोन्ही द्या. थँक्यू सो मच गाईज. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. जय शिवराय.